कोकणातील रानभाज्यांचा महोत्सव भरवणार असल्याची घोषणा राज्याचे कृषी मंत्री दादा भुसे यांनी केली आहे। कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्हच्या कृषी क्रांती 2020 अभियानाअंतर्गत कृषी दिनाचं औचित्य साधून आयोजित किसान ई संवाद या उपक्रमात मंत्री भुसे यांनी जाहीर केलाय। दादासाहेब, आता तुमच्यासोबत थेट संवाद साधतायत नारायण परब, जे लुपिन फाउंडेशनचे प्रतिनिधी आहेत आणि इथे फार मोठ्या प्रमाणात ते शेतकऱ्यांसाठी काम करतात, शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन ते काम करत असतात। तर ते तुमच्याशी संवाद साधतायत। परब साहेब, बोला। नमस्कार दादासाहेब। नमस्कार दादासाहेब। नमस्कार। आपण करत असलेल्या कार्याला आजच्या कृषी दिनाच्या निमित्ताने लुपिन फाउंडेशन सिंधुदुर्गकडून खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतोय। आणि काम करत असताना ही गोष्ट फक्त संवाद साधत असताना आपल्यासोबत एक अधोरेखित करतो की बऱ्याचशा योजना ज्या गव्हर्नमेंटच्या बनल्या जातात त्या पूर्ण महाराष्ट्राचा विचार करून बनल्या जातात आणि आमच्या कोकणातला शेतकरी आहे तो गुंठेवारीतला शेतकरी आणि ते सुद्धा गुंठेवारीतले शेतकरी असताना 7/12 हा सामूहिक पद्धतीचा, त्यामुळे बऱ्याचशा योजना इम्प्लिमेंटेशन करताना अधिकारी मंडळींना सुद्धा प्रॉब्लेम्स होतो आणि मुळात आधी त्या शेतकऱ्यांना पण लाभ मिळत नाही। चांदा ते बांधा योजनेअंतर्गत एक पायलट प्रोजेक्ट म्हणून आमचे माजी पालकमंत्री दीपकभाई केसरकरांनी खूप चांगल्या पद्धतीने प्लॅन केला होता, परंतु आता चांदा ते बांधा योजना जवळजवळ बंद करण्याच्या मनस्थितीत आहेत आणि त्यामुळे ह्या योजनेतून खूप चांगल्या पद्धतीने काम उभं राहू शकलं असतं। पण एनिवे, त्या संदर्भात मला एक सूचित करायचं आहे की इथल्या सिंधुदुर्गाला नजरेसमोर ठेवून जर काही छोट्या छोट्या योजना जर आपल्याला करता आल्या, उदाहरणार्थ आम्ही लुपिन फाउंडेशनच्या वतीने वेंगुर्ला फळ संशोधन केंद्र आहे, तिथे गेली 5 वर्ष आम्ही रिसर्च करतोय। त्याच्यामध्ये इथली जी रेअर झाडं आहेत, आपण कोकण म्हटल्यानंतर फक्त हापूस, आंबा किंवा काजू, नारळ हेच प्रमोट करतोय, परंतु इथली जी काही रेअर झाडं आहेत, उदाहरणार्थ सुरंगी आहे की जी आंतरराष्ट्रीय पातळीवर इथं जाऊ शकते, किंवा इथलं वावडिंग आहे, कडीकोक्कम आहे, वटसोल आहे, त्रिफळ आहेत की जे आयुर्वेदिक प्लांटेशन्स आहेत ते आणि जंगली भागामध्ये होऊ शकतात। आणि आता सध्या ही झाडं फक्त कोकण विभागामध्येच आहेत आणि ती खूप रेअर होत चाललेली आहे। तर त्यांचं संवर्धन होण्यासाठी जर काही असं सामाजिक वनीकरणाच्या अंतर्गत वगैरे लागवड करण्यासाठी जर काही प्रमोट करता आली तर आम्हाला अपेक्षा आहे की अशा पद्धतीची ही झाडं की जी प्रमोट झाली आणि त्याच्यासाठी जर काही योजना बनली तर एक बायोडायव्हर्सिटी जी आहे कोकणातली त्याचं संतुलन राहू शकेल। कारण साहेब, आपल्या नजरेस आणू इच्छितो की इथली सुरंगी जी आहे ती फक्त कोकणात होते, ठराविक बेल्ट मध्ये होते आणि त्याच्यावरती ज्या मधमाशा येतात, एकतर मधुमक्खी पालन होऊ शकतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे काय आंबा बागायतदार किंवा काजू बागायतदार आहेत तर त्याची फलधारणा होण्यासाठी सुद्धा हे खूप उपयोगाचं झाड आहे। त्याचबरोबर वावडिंग आहे, कडीकोक्कम आहे, वटसोल आहे, ही सगळी अशी रेअर आणि खूप मेडिसिनली खूप पॉवरफुल अशी झाडं आहेत आणि आता तिचं संवर्धन करण्यासाठी जर काही आपल्याला करता येईल तर आम्ही त्या अपेक्षेमध्ये आहोत। तर आपलं एक काही त्या संदर्भातलं सजेशन आम्हाला। परब साहेब, अतिशय आपल्या भविष्याच्या पिढीच्या दृष्टिकोनातनं आपली सूचना स्वागतार्ह आहे। माझी आपल्याला विनंती आहे की एकदाचा हा कोरोना लॉकडाऊन संपला की आपण या। आपण आतापर्यंत अतिशय चांगलं जे काही कलेक्शन केलेलं असेल तर आपला कृषी विभाग असेल, सामाजिक वनीकरण असेल, असं आपण संयुक्त बसूया। यासाठी काय काय भविष्याच्या दृष्टिकोनातनं करता येईल ते आपण निश्चितपणे करू। त्याच्यासोबतच पाठीमागे या संदर्भात विचार विनिमय करत असताना संपूर्ण कोकणाच्या दृष्टिकोनातनं माझ्या मनात पण काही संकल्पना होत्या की बाबा, जसं आपल्या काही रानभाज्या असतात तर या रानभाज्यांचे आपण भाजी महोत्सव आपण भरू शकतो का? म्हणजे आपण भरवणारच होतो, परंतु आता हा कोरोना आल्यामुळे कदाचित थोडं पुढे हे पोस्टपोन्ड होईल। तर शहरांमध्ये आपल्या ह्या जंगलातल्या ज्या काही भाज्या आहेत या भाज्यांची माहिती करून देणं, त्याच्या पाठीमागचे त्याच्यातले जे काही घटक आहेत ते आपल्या शरीराच्या दृष्टिकोनातून किती महत्वाचे आहेत याचं तज्ञांच्या माध्यमातून मार्गदर्शन करणं। कारण आपल्या धुळे जिल्ह्यातल्या चैत्राम पवार म्हणून एक आदिवासी बांधव कार्यकर्ता आहे, कदाचित आपण ओळखत असाल, आणि ते दर वर्षाला अशा प्रकारच्या भाजी महोत्सवांचं आयोजन करतात आणि साधारणतः पंचकृषीतले सगळे बांधव भगिनी त्याच्यामध्ये भाग घेतात। 100-150च्या पुढे नवीन नवीन भाज्या त्या महोत्सवामध्ये येतात आणि त्याची एक माहिती पण पुढच्या पिढीला त्या माध्यमातून मिळते।
आणि अतिशय आता करोनाच्या पार्श्वभूमीवर तर फार महत्वाचे हे सगळ्या बाबी आहेत. आपण हायवेला पण जाताना कधी पाहतो की ते कंटूरला असेल किंवा जांभूळ असेल, आपण ते लहान याला काय बोलतो ते करवंद असतील, म्हणजे हे जे काही फळं आहेत, लहान लहान फळं आहेत, तर हे जसं एक हायवेला कुठेतरी ते विक्रीला असतात आणि म्हणून याला एक असा प्लॅटफॉर्म कसा उपलब्ध करून देता येईल. आणि एकीकडे आम्ही सेंद्रिय प्रचार प्रसार करायला घेतो, परंतु ही निसर्गाने दिलेली आपल्याला जी देणगी आहे, दैवी देणगी आहे, तर याला एक फोरम पण कसा उपलब्ध करून देता येईल. आणि उलट हे तर पैसे देऊन न मिळणाऱ्या ह्या बाबी आहेत आणि म्हणून याला एक मानाचं स्थान पण कसं देता येईल या संदर्भामध्ये कृषी विभाग आणि सामाजिक वनीकरण या माध्यमातून मार्ग काढूया आपण. धन्यवाद दादासाहेब. खरंच म्हणजे कोकणाकडे तुमचं, जरी तुम्ही लांब असला तर आमच्या पासून बरंचसं अंतर असलं तरी कोकणावर तुमचं प्राधान्याने या निमित्ताने लक्ष आहे, हे आम्हाला या निमित्ताने कोकणात मी 10 वर्षे काढलेले आहेत. ओके ओके, धन्यवाद साहेब. आणि त्यामुळे निश्चितच कोकणचे हे जे काही प्रश्न आहेत ते लवकरच मार्गी लागतील इथल्या शेतकऱ्यांचे. आणि तुम्ही स्वतः एक शेतकरी आहात आणि शेतकरी कुटुंबातून तुम्ही आलेला आहात, त्यामुळे निश्चितच हे प्रश्न मार्गी लागतील अशी आशा इथल्या शेतकरी बांधवांमध्ये निर्माण झालेली आहे. माननीय साहेब, मुख्यमंत्री महोदय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या अतिशय जिव्हाळ्याचा कृषी आणि शेतकरी हा विषय आहे. बरोबर. त्यांच्या जिव्हाळ्याचा विषय असलेल्या विषयाची जबाबदारी त्यांनी माझ्यासारख्या एका लहान कार्यकर्त्यावर टाकली. त्याच्यामुळे आमचं सगळ्यांचं ही निश्चितपणे जबाबदारी आहे आणि आपण सगळे मिळून प्रयत्न करूया. उद्धवजी ठाकरे साहेबांची संकल्पना आहे चिंतामुक्त शेतकरी, त्या दिशेने आपण सगळे मिळून कामकाज करूया. कोकणातल्या ताज्या घडामोडी सर्वप्रथम पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह यूट्यूब चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.